चाललं आहे? काही नाही, बाईसाहेबांचा निश्चितच डोळा लागला. काल रात्री जागरण बिगरण झालं होतं की काय? किती एक दिवस सरकारचे येथे येणे झाले नाही, म्हणून रोज जागरणे चालली होती. पुढे आमच्यावर जो रागाचा गहज उडणार आहे त्याची प्रस्तावना या दासीनं करून टाकली. मी आलो आहे हे कळून हळूच जागे कर बरे. बाईसाहेब, बाईसाहेब, उठा. कोकिळे, जळला तुझा रागा. अलीकडे मला झोपच पुरी लागत नव्हती. ती आज थोडीफार लागली होती, पण तुझ्याने ती पाहवली नाही ना? बाईसाहेब, कोकिळे, आता काही मला इथं झोप यायची नाही. यावेळी वारा अगदी मंद झाल्यामुळे भारी सुष्मा होईल. त्याकरिता तू मला जलमंदिरातच घेऊन चल, म्हणजे तिथं मला झोप आली तरी. तिकडेच चला, कारण या उकाड्याच्या दिवसात ही जागा अगदीच उपयोगी नाही. आणि तशातूनच नभमेघानी आक्रमिले, नभमेघानी आक्रमिले, नभमेघानी आक्रमिले. नभमेघानी आक्रमिले, नभमेघानी आक्रमिले. तारांगण सर्वहि धाकुनी गेले, तारांगण सर्वहि धाकुनी गेले. नभमेघानी आक्रमिले, नभमेघानी आक्रमिले. नभमेघानी आक्रमिले, नभमेघानी आक्रमिले. तारांगण सर्वहि धाकुनी गेले, तारांगण सर्वहि धाकुनी गेले. नभमेघानी आक्रमिले, नभमेघानी आक्रमिले, नभमेघानी आक्रमिले. शब्द करोनी, कड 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 शब्द करोनी. कड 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 शब्द करोनी, कड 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 शब्द करोनी. कड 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 शब्द करोनी, कड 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 शब्द करोनी. लख लखता सौदामिनी, लख लखता सौदामिनी. लख लखता सौदामिनी, लख लखता सौदामिनी. दातात जिते नेत्र दिपोनी, दातात जिते नेत्र दिपोनी. दातात जिते नेत्र दिपोनी, दातात जिते नेत्र दिपोनी. अतिविरही जन व्याकुळ झाले, अतिविरही जन व्याकुळ झाले. नभमेघानी आक्रमिले, नभमेघानी आक्रमिले. तारांगण सर्वहि धाकुनी गेले, तारांगण सर्वहि धाकुनी गेले. नभमेघानी आक्रमिले, नभमेघानी आक्रमिले. नभमेघानी, नभमेघानी, नभमेघानी आक्रमिले. विरही जनांची शांतता करण्यासाठी तेथे जायचे होते. येथे येऊन माझी झोप मोडायला कोणी सांगितले होते? प्रिय, अगं तू माझ्यावर रोष करावास अशी काही माझी तुझ्याबरोबर वागणूक नाही. हो, पण
तसेच काही विघ्ने येत गेल्यामुळं काही दिवस मला तुझ्या आलिंगन सौख्यास अंतरावे लागले. पण याच तेव्हा सुंदरी सुंदरी ग नच सुंदरी नच सुंदरी करू कोपा नच सुंदरी करू कोपा मजबरी धरी अनुकंपा नच सुंदरी करू कोपा मजबरी धरी अनुकंपा नच सुंदरी करू कोपा मजबरी धरी अनुकंपा रागाने तव तनुही पावत कशी कंपा नच सुंदरी करू कोपा मदवरी धरी अनुकंपा नच सुंदरी करू कोपा मदवरी धरी अनुकंपा नारी मज बहु असती नारी वर्णावर नारी मज बहु असती नारी मज बहु असती नारी मज नारी मज नारी मज नारी मज नारी मज बहु असती परिप्रीती बुधवरती नारी मज बहु असती परिप्रीती बुधवरती नारी मज बहु असती परिप्रीती बुधवरती दानसी हे तू चित्ती मग काही अशिरीती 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 तरी मी कोठे वसती तरी मी कोठे वसती तरी तव मूर्ती दिसती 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 जाणसी हे तू चित्ती मग काही अशिरीती प्रेमाचो मजवरिता प्रेमाचो मजवरिता प्रेमाचो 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 मजवरिता प्रेमाचो मजवरिता नेऊ नको लोभा नच सुंदरी करू कोपा मजवरी धरी अनुकंपा नच सुंदरी करू कोपा मजवरी धरी नच सुंदरी नच सुंदरी करू कोपा मजवरी धरी अनुकंपा काय करावी ही अशी मोहिनी जाल पसरल्यावर आता माझा काही उपाय चालणार नाही. पण अशा नुसत्या साखर पेढीला मी खूप वेळा फसले. आता तुम्हाला चांगली शिक्षा झाल्या वाचून माझा काही राग जायचा नाही.
मग प्रिय उशीर का करते? अगं सर्व काही तुझ्या स्वाधीन आहे. करपाशी या तनुला, करपाशी या तनुला, करपाशी या तनुला बांधुनी करी शिवसेना. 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 करुणी केशाला दंतवर्ण करिगाला. करुणी केशाला दंतवर्ण करिगाला. करुणिया केशाला दंतवर्ण करिगाला. उतफली वक्षाला तोतुनी दुःखमी वदला. उतफली वक्षाला तोतुनी दुःखमी वदला. हे बघ ताई, विनाकारण रागवून आपल्याला आणि दुसऱ्याला त्रास देण्यात काय बरं अर्थ आहे? अगं काही दिवस मी लग्नाच्या गडबडीत आणि काही दिवस सुभद्रेच्या प्रकृतीच्या धांदलीत मला कुणीकडे जायला जमेना. हो. आपल्याला लग्नाची किती घाई आणि गडबड होती ते मला दिसत का नव्हतं? म्हणजे तेव्हा नसत्या सबबी सांगू नका. मला आपल्याला काहीतरी दुसरंच विचारायचंय, पण मी जे जे विचारीन ते अगदी मोकळ्या मनानं सांगितलं पाहिजे. अरे जाऊ दे तो विषय आता. रात्र फार नाही का झाली आता? होऊ द्या, पाहिजे तितकी रात्र होऊ दे. बरं, तुला काय विचारायचे आहे ते विचारतो. वंसूच्या लग्नाचाही घोटाळा होऊन गेलाय आणि आपण तिथं मुळीच लक्ष देत नाही. याचा परिणाम काय होणार आहे माहित आहे का? घोटाळा कसला झाला आहे आणि परिणाम कसला होणार? अगं चातुर्मास संपला की लग्न हे ठरलेलंच आहे. हे आपल्याकडून ठरलंय, पण त्यांना कुठं ते मान्य आहे? अगं पण या गोष्टीत आपल्याला लक्ष घालण्यात काय बरं अर्थ आहे? हा, दादा वडील आहेत, सर्व कारभार ते मुखत्यारीने पाहत आहेत, बरोबर? मग या चांगले वाईट पाहण्याची जबाबदारी त्यांची आहे, दादांची. हा, आता तुझ्याप्रमाणे एकदा मी हा विषय त्यांच्याकडे काढला होता. मग काय तू या विषयात अगदीच लक्ष घालू नकोस. मला हवे ते घरी. दादा मला मग आता मला सांग, आता मध्ये काय बरे उरले आहे? तसं नव्हे, भाऊजीचा ओढा पूर्वीपासून कौरवांकडे आहे. मग त्यांना तेच तर चांगलं दिसणार. परंतु ज्यांना हस्तिनापुरात जाऊन नांदायचे त्यांचा विचार नको का करायला? त्यातून मनसे काही आता लहान नाही. आपलं बरं वाईट कल्याण अकल्याण सारं काही तिला कळतं. आणि आपल्याला तरी काही 5-10 भूमी आहे, एक बुद्धी एक सोन्यासारखी. तिचा हा असा प्रकार. पण भाऊजींनी काही आपला ओढा सोडला नाही